भुरगीं आनी मोबायल ह्या विशया वयल्यान दिवचले घडोवन हाडिल्ले कार्यशाळेक समाधानकारक प्रतिसाद मेळ्ळो. गोमंतक पालक परिशद ह्या मंचा वतीन केशव सेवा विशेष शाळेत ही कार्यशाळा आयोजीत केल्ली. भुरग्यांक शिकोवचे पयलीं तांचें अंतःकरण जाणून घेवन तांच्या काळजाक स्पर्श करप गरजेचें आसा. तशें केल्यारूच भुरग्यां मदीं परिणामात्मक बदल जावन ते वायट गजाली पासून पयस रावपाक शकतात, अशें मत शिक्षण तज्ञ दिलीप बेतकेकर हाणें कार्यशाळेंत मार्गदर्शन करतना उक्तायलें. Reach the child, then you can teach the child. First you have to reach the child, R-E-A-C-H. Then you can teach the child. पहिल्यांदा आपल्याला मुलांच्या अंतःकरणापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्या हृदयाला स्पर्श करता आला पाहिजे. एकदा आपण तो हृदयाला त्यांचा स्पर्श केला की मग आपली बात. दुर्दैवाने अनेक जण वर्गात गेल्यानंतर सुरुवातच कशी करतात, आपण खुर्ची पकडतात, पुस्तक उघडतात आणि मग म्हणतात, तर मुलांनो काल आपण कुठे पोहोचलो होतो. मुलं म्हणतात मशनात. आज तुम्ही आम्हाला कुठे पोहोचवणारे माहिती. So until and unless you reach the child, you cannot teach the child. एका राजाकडे 7 घोडे होते. आता बघा याच्यामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी, रूपक मायथॉलॉजिकल स्टोरीज यांची पखरण हे बरोबर त्या ठिकाणी पेरता आलं पाहिजे. म्हणून आपल्याकडे अशा गोष्टींचा साठा, अशा भरपूर गोष्टी आहेत. लाईक अ बॅकबोन या सगळ्या शैक्षणिक व्यवस्थेचा होणार आहे, कणाच होणार आहे. जर पालकांकडून सहकार्य नसेल, तर पालक जर जागृत झाले नाही, तर शिक्षक किंवा मुलं ही पुढे जाण्यासाठी तेवढं उपयोग होणार नाही. कारण एवढे बदल आणि एवढ्या गतीनं होत आहे की हे सगळे बदल स्वीकारण्यासाठी आणि ते बदलाबरोबर आपण पुढे पुढे जाण्यासाठी जो वेग हवा, जो शक्ती हवी, त्याची दिशा हवी, या सगळ्या गोष्टीसाठी ह्या तिन्ही शिक्षणाच्या घटकांनी आणि समाज सुद्धा या 4ही घटकांनी मदत नाही एकत्र येणं आवश्यक आहे. कारण अतिशय एक आंदोलनात्मक म्हणजे एक मोठा बदल घडवून आणणारी अशी घटना आहे. ज्यावेळी शैक्षणिक क्षेत्रच बदलायचं असतं, त्यावेळी समाज बदलाची खरी तर सुरुवात झालेली असते, हे आपण लक्षात घेतो.